हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर बघा, आज मी बनवणार आहे अंडा मसाला. कारण की रोशनीची फरमाईश होती, मम्मी अंडा मसाला बनव. चला आपण बघूया की अंडा मसाला मी कसे बनवते. तर सगळ्यात अगोदर बघा, मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 1 चमचा मोठा मी बटर घेतलेला आहे. जेव्हा आपण ढाब्यावर वगैरे बघा असा अंडा मसाला मागवतो ना, तर अशा पद्धतीने बनवला जातो. तर मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे पाव चमचा मीठ आणि त्याच्यावर असं हे अंडे बघा मी 6 शिजवून घेतलेले, ते कट करून घेतलेले. तसे ह्यानी असं उभं असं अंडं चिरून घेतलेलं आहे 2 भागमध्ये आणि ते आता ह्याच्यामध्ये आपल्याला फ्राय करायचे छान असे मस्त दोन्ही साईडून. तोवर आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर मी वाटणासाठी कच्चंच इन्ग्रेडियंट घेतलेलं आहे. तर एक कांदा घेतला आहे, टोमॅटो, कढीपत्ता, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हे डेसिकेटेड कोकोनट आहे. हे 2 चमचे घेतलेले आहे. तुम्ही ओला नारळ वापरला यामध्ये तरीसुद्धा चालू शकतं. तर बघा एका साईडनं परतलं, त्यामुळं आपल्याला आता साईड चेंज करायचे, म्हणजे असं पलटी करून घ्यायचं आहे. हे का करायची स्टेप तुम्हाला सांगते, कारण की हे जो अंड्याचा पिवळा पार्ट असतो ना, तो असा सेट होतो आणि तो आपल्याला जेव्हा आपण मसाल्यामध्ये शिजवतो ना, त्यावेळेस असं वेगळा होत नाही म्हणून. तर दोन्ही साईडून आपण छान असे अंडी परतून घेतलेले आहेत. आता मी काढून घेते. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची. तर मी वाटणसुद्धा माझं वाटून झालेलं आहे. तोवर इकडे अंडी परतत आहे तोपर्यंत. तर बघा, त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल ॲड केलं आणि त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने 7 कढीपत्त्याची पानं मी तोडून घातलेली आहेत. तुम्ही तेजपत्ता असेल तर तेजपत्तासुद्धा घालू शकता. त्यामध्ये पाव चमचा मी जिरेची फोडणी दिलेली आहे आणि आपले जे वाटण केलेलं आहे ते वाटण टाकून छान असं परतवून घ्यायचं, कारण आपण कच्चं वाटण वापरतो ह्यामध्ये. तर त्यामध्ये बघा आता मी मसाले ॲड करते. घरचं तिखट 1 चमचा, पाव चमचा मी हळद घेतली, 1 चमचा मी धना पावडर घेतली, अर्धा चमचा मी गरम मसाला आणि 1 चमचा मी काश्मीरी लाल पावडर घेतलेली. तुम्ही किती क्वांटिटी बनवताय त्यानुसार तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि बघा थोडंसं मी पाणी, म्हणजे आपण मसाला वाटलेला त्याच मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, ते थोडंसं ॲड करून 2 मिनटं छान असं मसाला परतू द्यायचा. तर बघा मसाला परतला आहे, पण पूर्ण असा छान असा परतून नाही झालेला आहे. तर पुन्हा मी मिक्स करून घेते आणि अजून 1 मिनिटभर मी छान असा मसाला परतते. तर बघा इथं आपला मसाला छान असा परतून झालेला आहे. सुवास असा मसाल्याचा घरभर सुटतो, कारण की आपण जेव्हा मसाला परतून घेतो ना, म्हणजे भाजून घेतो, तर त्याला जास्त परतलं नाही तरी चालतं. पण असं कच्चं इन्ग्रेडियंट आपण घेतलेलं असेल तर मसाला छान असा तेलामध्ये फ्राय झाला पाहिजे, म्हणजे आपली ग्रेव्ही खूप छान होते. जे पण आपण बनवतो रेसिपी ती छान होते. तर यामध्ये बघा पाणी ॲड केलं मी आणि मीठ ॲड केलं, कारण सुरुवातीला आपण मीठ टाकलं होतं, त्यानुसार मीठ मी जेवढं लागेल तेवढं ॲड केलं. तर झाकण लावून चांगली ग्रेव्ही शिजवून घेतली आणि यामध्ये जे आपण फ्राय केलेले अंडे आहेत ते असे उलटे आपण पहिल्यांदा असे पिवळा पाट आपण खाली असं टाकून फ्राय केलेला. आता ह्या वेळेला आपण असं ग्रेव्हीमध्ये टाकतो ना, तेव्हा असं थोडंसं पिवळा पाट वर करून आपण टाकायचं आणि वरतून असे ग्रेव्ही त्यावर अशी सोडायची, म्हणजे ग्रेव्हीमध्ये थोडंसं शिजू द्यायचं आपल्याला. 3 मिनिट, 2 ते 3 मिनिट छान. बघा झाकण लावून मी 2 ते 3 मिनिट छान असं शिजवून घेतलं आणि वरतून थोडीशी कोथिंबीर. तुम्हाला बटर ह्याच्यामध्ये थोडंसं ॲड करायचं असलं तर तुम्ही करू शकता. मी केलेलं नाही, तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता. आता आपली बघा ग्रेव्ही एवढी झालेली. तर हे थोडं गरम आहे म्हणून तुम्हाला थोडं पातळ वाटतं, पण थंड झाल्यानंतर ग्रेव्ही छान अशी सोक होते आणि कुठलाही आपण पदार्थ बनवतो ना, तो थोडा थंड झाल्यानंतरच खायला घ्यावा, म्हणजे सेट होतो तो. तर बघा इथं मस्त मी लिंबू घेतला, लिंबू छान असा त्याच्यावरती पिळला. बघू शकता किती छान आपला अंडा मसाला झालेला आहे आणि हा घास फक्त आणि फक्त तुमच्यासाठी करा. आणि ज्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब नाही केलेलं त्यांनी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बघा मी अंडा रिलेटेड खूप साऱ्या अशा रेसिपी टाकलेल्या आहेत, जसं अंडा मंचुरियन, अंडा कढी किंवा अंडा ब्रेड ऑमलेट. तर त्याचीसुद्धा लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तीसुद्धा तुम्ही बघू शकता. बघा आपला अंडा मसाला अगदी पटकन बनणारी अशी रेसिपी आहे आणि सगळ्यांना घरात आवडणारी, थोडीशी वेगळी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.